आम्ही सध्या बेळगावचा आणि बेळगावच्या श्री सारीज ह्या शोरूमानं मी यायचा आणि जाणून घ्या की हांगा सर किती किती व्हरायटीज असतात ती. सर आम्ही श्री सारीजमध्ये आहात काय काय व्हरायटी आहे इकडे? माझ्याकडं 200 पासून 5,000 पण साड्या आहे. सिल्क साडी, फॅन्सी साडी, डिझायनर साडी, कुणाला द्यायला, घ्यायला, गिफ्टिंग साडीज वगैरे सगळं आहे. शर्ट पीस, पॅन्ट पीस वगैरे सगळं आहे. नवीन जे ट्रेंडमध्ये सध्या फॅशनेबल साडीज आहेत त्या आहेत. आहे ना, टिश्यूमध्ये आहे, तर पैठणी सिल्क आहे, फॅन्सी आहे, जिमीचू मटेरियलमध्ये आहे आणि साड्या भरपूर आहे. सिल्कमध्ये भरपूर साड्या आहे, पैठणी वगैरे. गोव्याचे कस्टमर येतात इकडे. गोव्याचे कस्टमर भरपूर येतात. रिस्पॉन्स कसा असतो गोव्याचा रिस्पॉन्स चांगला आहे. एकदम बेस्ट आहे रिस्पॉन्स. आणि साधारण काय प्रिफर करतात ते कुठच्या प्रकारच्या साड्या प्रिफर करतात? कोण गिफ्टिंग साडीज कुणाला द्यायसाठी साडी पाहिजे, गिफ्टसाठी साडी पाहिजे, 1000, 1500, 2000 पर्यंत, कुणाला स्वतःला नेसण्यासाठी पाहिजे, सॉफ्ट सिल्क वगैरे घेऊन जातात. ओके. तुम्हाला काय सांगू इच्छिता तुम्ही गोवेकरांना? माझं हे दुकान आज 1.5 वर्ष झाले. 1.5 वर्षामध्ये माझ्याकडे गोव्याचे गिरायक भरपूर येतात आणि जे कस्टमर एकदा माझ्या दुकानामध्ये येते तर ते नेहमी माझ्या दुकानातच येते. फर्स्ट टाईम माझ्याकडेच येते इकडे दुकानामध्ये. तर कारण की त्यांना सगळ्यांना आमचे रेट एकदम रिजनेबल आहे, व्हेरायटी चांगली आहे आणि कापडची पूर्ण आम्ही गॅरंटी देतो त्यांना. आणि माझ्याकडे कसे सगळं बुटीक साड्या मिळतात, कॉटनमध्ये वगैरे बुटीक साड्या मिळतात माझ्याकडं. जे म्हणजे मार्केटमध्ये मिळत नाही ते साड्या माझ्याकडे मिळतात. श्री सारीज हे बेळगावमध्ये एकच दुकान आहे. हजारे किचनच्या बाजूला